दशामातेचे नवापूर शहरात विधिवत विसर्जन। दशामातेची श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून स्थापना करण्यात येत असून 9 दिवस पूर्ण भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते। जो तो आपापल्या परीने दशामातेची पूजा करून प्रसन्न करण्यासाठी पूजा अर्चा करतात। 9 दिवस चालणाऱ्या नवरात्र उत्सवात रोज संध्याकाळी आरती केली जाते व नवनवीन नैवेद्य दशामातेला दाखवले जातात। 10व्या दिवशी दशामातेचे रात्रभर जागरण केले जाते। यात लहान मुले, अबालवृद्ध तसेच महिला वर्ग मोठ्या उत्साहात रात्रीच्या जागरणात सहभाग घेतात। जागरणात महिला वर्ग रात्री गरबा, दांडिया खेळतात व सूर्योदयापूर्वी मातेचे विसर्जन केले जाते। अशा तऱ्हेने दशामातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ। हाँ